कधी फॅशन तर कधी परंपरा. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा. काय एकदा माझा दौरा नागपूरला होता. नागपूरला मी माझ्या मित्राचं हॉटेल आहे सेंटर पॉईंट, आम्ही त्या हॉटेलमध्ये राहायचो. एक दिवस दौऱ्यात त्या दोघांना बोललो गाडीत बसा, चला आपण नागपूरला जाऊया. आणि विमानाने आम्ही गेलो. त्या हॉटेलमध्ये गेलो, 5 स्टार होतं. त्या आतमध्ये नाही दादा आम्ही मला चल बस सोफ्यावर बस. ते तिथे 5 स्टारमध्ये मी कसा जाऊ असं लाज वाटणार आहे. नारायण राणेवर टीका करायची. बरंच काय तुझं माहिती आहे म्हणा दोघांचं, बरं दोघांचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.